राणे समर्थक आणि राणे भाजप आणि मूळ भाजप याच्यामधलं अंतर असल्यामुळे हे त्या ठिकाणी मंत्री झालेले नाही. आज ते त्या ठिकाणी हिंदू मुस्लिम दलित याच्यामध्ये एक जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, द्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न करतात आणि कुठंतरी जातीय दंगली घडवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. आपण कोणतरी हिंदूंचा गब्बर आहे अशा पद्धतीची भूमिका ते मांडतायत. पण याच्यामध्ये महाराष्ट्रातली हिंदू मुस्लिम दलित हे गेले अनेक वर्ष गुण्यागोविंदाने या महाराष्ट्रामध्ये नांदतात. त्यामुळे ते हे सगळं करण्यामागे त्यांचा हेतू एवढाच आहे की कुठेतरी मोदी शहाची शाबासकी मिळावी आणि भविष्यामध्ये कुठेतरी आपल्याला मंत्रिपद मिळावं याच्यासाठीचा त्यांचा तो प्रयत्न आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.